गणपतये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सर्व बांधवांक नमस्कार। हांव अनुपमा शणै। आज आमी भगवद्गीतेन तुले 125th, 126th आणि 127th श्लोकाचे म्हळ्यार 3rd अध्यायाचे 27th, 28th आणि 29th श्लोकाचे अर्थ आणि विवरण ऐकूया। फर्स्ट श्लोका नंबर 27। प्रकृते क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते। प्रत्येक प्रकाराचे कर्माक जावं कार्याक जावं कारण प्रकृतीचे त्रिगुणात्मक तत्वच असता। हे त्रिगुण म्हळ्यार सत्व, रज आणि तम। सत्वगुण प्रबल आस म्हूण जाल्यार चांग कर्म जाता ती, सात्विक कर्म जाता ती, आणि रजोगुण प्रबल आस म्हूण जाल्यार राजसिक म्हळ्यार शौर्याचें, अति उत्साहाचें, अति आनंदाचें इत्यादी कार्य जाता ती। तशींची तमोगुण चड आस म्हूण जाल्यार दैन्य, दुख्ख, क्रोध असं सगळें कार्य जाता ती। आतां प्रकृतीचे हे त्रिगुण तत्वा विशयी कळनातील तसले अज्ञानीक मात्र तांगे लक्षांत जावचे पुरे काम तांणी करचें म्हणल्यार एक भ्रम आसता। ऑल ॲक्शन्स आर कॅरीड बाय द क्वालिटीज ऑफ नेचर, दॅट इज गुणास ऑफ प्रकृती, but one whose mind is confused due to ego thinks I am the doer. Next श्लोक पळया। श्लोका नंबर 28। तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्ते इति मत्वा न सज्जते। हे महाबाहो, हे अर्जुना, गुण विभागाचे आणि कर्म विभागाचे ज्ञान आशिल्लो तो ज्ञानी मनुष्याक मात्र समकोण नसता की ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय दोन्ही त्रिगुण तत्व संबंधित असतात। सर्व कार्य नैसर्गिक रीतीनं जाता ती देखून तांतू तो बुद्धोन मनुष्य निरासक्त जावनूची कार्यरत असता। The one who has true knowledge realizes that all actions are performed by the qualities, gunas, of nature, interacting with each other. Knowing this, the wise person understands that the self is beyond these actions and remains unattached. Next shlok paya 29th। प्रकृतेर्गुणसम्मूढाः सज्जन्ते गुणकर्मसु तान् कृत्स्नविदो मन्दान् कृत्स्नविन्न विचालयेत्। प्रकृतीचे गुण आणि कर्मांतू आकर्षित जावन आशिल्ले तसले अज्ञ जनांक समजूत घालचे प्रयत्न ज्ञानी जनान करूनच। कित्याक म्हळ्यार तशी केल्यार तांगेले म्हळ्यार अज्ञानी जनाले विचारांतू आणि आचारांतू अस्थिरता निर्माण जाता आणि तांकां दिशाभूल केल्यावरी जाता। सरळ भाशेन सांगचे जाल्यार कोणाकय सत्व, रज, तम हे त्रिगुणाचे आणि कर्माचे संबंधा बद्दलाचे ज्ञान तांगेलेची स्वतः अनुभवानच येवका शिवाय कोणेय सांगून जावं ऐकून जावं कळचीची कष्टाची हे मेगेल ओपिनियन। दोज deluded by the gunas of nature are attached to the actions of the gunas. The man of perfect knowledge should not unsettle the ignorant whose knowledge is imperfect.
आजीक हांगा राबोया, मुखावेले नेक्स्ट एपिसोडांत ऐकूया. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांति शांति शांति. धन्यवाद.